नाशिकमध्ये पुन्हा एकदा बिबट्याचा वावर दिसून आला असून शहरातील गडकरी चौक येथील पोलीस महानिरीक्षक कार्यालयात बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे। पोलीस महानिरीक्षक कार्यालयातच बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय। गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात आणि मानवी वस्तीकडे बिबट्याचा वावर वाढल्याचं दिसून येत आहे। या घटनेची माहिती मिळताच वन विभागाकडून तात्काळ बिबट्याचा शोध सुरू करण्यात आलाय। नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं बिबट्याला लवकर जेरबंद करण्याचे मोठे आव्हान वन विभागासमोर आहे। NTV न्यूज मराठी, नाशिक।